नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. कारवारच्या समस्त कोकणी भाषा अभिमानीक एक कळवणी. कारवार कोकणी भाषा अभिमानी संघान आयतार 20 ऑगस्टाक आयोजित केल्ली बाईक रॅली पावसाची शक्यता आशिल्ल्यान स्थगीत केला. हेजी नोंद घेवची. आतपळ्या आयच खबरो. पैसे आणि अधिकारासाठी काँग्रेस पक्षात येवचे ढोंगी राजकीय. आमदार भीमण्णा नाईक. शिरसी. अधिकार आणि पैशासाठी काँग्रेस पक्ष सोडून बीजेपी पक्षात धावून गेले काँग्रेस पक्ष अधिकारात येतरीत परत काँग्रेस पक्षात धावून येवचे हे खिंचरीतीचे राजकारण असे आमदार भीमण्णा नाईक हेमी सांगले. करेगुंडी रस्त्याच्या मारुती देवस्थानाक शनिवाराक भेट दिल्ले वेळार पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नाक तेमी हे उत्तर दिले. पैशाच्या अभिलाषेन काँग्रेस पार्टीत येवचे अर्थहीन आसा. आपण शिवराम हेब्बार हेंचे विरुद्ध निवडणूक लढिलो तेन्ना तेमी कोणाला सहकार घेऊन विजयी जाल्ले हे कळू जाय. तेमी मतदाराक आणि कार्यकर्त्याक बीजेपी पक्षांतल्यान भायर सरतना योग्य कारण सांगू जाय. तेमी काँग्रेसात येतले जाल्यार आपल्यालो सक्त विरोध आसा अशें तेमी सांगले. तेमी मंत्रीपदार आसतना बनवासी उदकाचो प्रश्न खंय पावला, कित्याक जालना, क्षेत्राची अभिवृद्धी मंत्री असून सुद्धा फाटी कित्याक आसा हेजी काँग्रेस हायकमांड सखोल चौकशी करून फुडले पाऊल उचलतले अशें तेमी विश्वास व्यक्त केला असे प्रसार माध्यमात सांगले. पहिलो वर्ष श्राद्ध. कारवारचे खारगाव वैलवाडा निवासी निवृत्त सुभेदार मेजर स्वर्गीय भास्कर नरहरी नाईक हेमी 1 ऑगस्ट 2022 दिसा या संसाराक अंतरिले. मृताल पहिलं वर्ष श्राद्ध तिथी प्रमाणे श्रावण शुक्ल पक्ष विनायक चतुर्थी शके 1945 म्हणल्यार आयतार 20 ऑगस्टाक मृताल्या स्वगृहात खारगाव वैलवाडा हिंगा विधीचे आयोजन केला. मृत भास्कर नरहरी नाईक हेमगेल्या पवित्र आत्म्याक श्रद्धांजली अर्पण करूक तेमगेल्या मित्रमंडळी, आपतेश्ट, सोयरे आणि सगळे अभिमानीन हजर रावचे असे मृताल्या कुटुंबियान विनंतीपूर्वक कळयला. जाती निंदना केल्ले सिनेनट उपेंद्र आणि आमदार अरग ज्ञानेंद्र हेंचे विरुद्ध आंदोलन. कारवार. मागासवर्गीयाक अवहेलना केल्ले चित्रनट उपेंद्र आणि AICC अध्यक्ष श्री मल्लिकार्जुन खरगे हेंचेर जातीय निंदना केल्ले आमदार अरग ज्ञानेंद्र हेंचे विरुद्ध दलित संघर्ष समिती जिल्हा घटकाच्या वतीन कारवारच्या जिल्हाधिकारी कार्यालया मुखार आज शनिवाराक 19 ऑगस्टाक सकाळी 11 वाजताना आंदोलन केले. या वेळार मणिपुरात महिलांचेर जाल्ल्या अत्याचाराचे खंडन करून तसेच धर्मस्थळात सौजन्य हत्या केल्ल्या कठीण शिक्षा करू जाय म्हणून आग्रह केलो. आंदोलनाचे नेतृत्व दलित संघर्ष समितीचे अध्यक्ष शिवाजी बनवासी हेमी सांगले की सध्या दलिताचेर खूप अन्याय अत्याचार जातीर आसात, हे थांबवू जाय. अरग ज्ञानेंद्र आणि उपेंद्र हेंचे दोघांचेरूय कायदेशीर कारवाई जावू जाय अशी मागणी केली. या वेळार प्रमुख श्यामसुंदर गोकर्ण, नागेश मठदकेरी, चंद्रू हसकोप्पा, सीता सिद्धी, नागराज सिद्धी, बालू लांजेकर, बसवराव अंजरणी आणि इतर सदस्य हजर आशिल्ले. ಪ್ರಕರಣ ಮರ್ತನಿಗೆ ಆಗಲೇಬೇಕು. ಸೌಜನ್ಯ ಪ್ರಕರಣ ಮರ್ತನಿಗೆ ಆಗಲೇಬೇಕು. ಜಿಂದಾಬಾದ್. ಬೇಕೇ ಬೇಕು. ನ್ಯಾಯ ಬೇಕು. ಬೇಕೇ ಬೇಕು. ನ್ಯಾಯ ಬೇಕು. ಬಾಬಾ ಸಾಹೇಬ್ ಅಂಬೇಡ್ಕರ್ ಅವರಿಗೆ ಕರ್ನಾಟಕ ರಾಜ್ಯ ದಲಿತ ಸಂಘರ್ಷ ಸಮಿತಿಯ ಹೋರಾಟಕ್ಕೆ, ಕರ್ನಾಟಕ ರಾಜ್ಯ ದಲಿತ ಸಂಘರ್ಷ ಸಮಿತಿಯ ಹೋರಾಟಕ್ಕೆ ಜಿಂದಾಬಾದ್ ಜಿಂದಾಬಾದ್. ಜಿಂದಾಬಾದ್ ಜಿಂದಾಬಾದ್. ಬಾಬಾ ಸಾಹೇಬ್ ಅಂಬೇಡ್ಕರ್ ಅವರಿಗೆ, ಬಾಬಾ ಸಾಹೇಬ್ ಅಂಬೇಡ್ಕರ್ ಅವರಿಗೆ ಬೇಕೇ ಬೇಕು. ನ್ಯಾಯ ಬೇಕು. ಬೇಕೇ ಬೇಕು. ಮೈಬಣ್ಣ ಬಗ್ಗೆ ಮಾತನಾಡಿದ ಅರಗ ಜ್ಞಾನೇಂದ್ರಗೆ ಬೇಕೇ ಬೇಕು. ನ್ಯಾಯ ಬೇಕು.
नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देवकार्याक आणि मंगल कार्याक लग्न मुंज पूजा अर्चा होम हवन गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना केळी होमाकडी तुळसी तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना शंख रुद्राक्ष पूजेचे कपडे आंब्या पाना तोरण बाशिंग गाईचे शुद्ध दूध गोमूत्र कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो रायकर मेनर कायकिनी रोड कारवार वीर योद्ध्याला यादस्तिकेसाठी कडवडात बस स्टॉपाचे निर्माण कारवार भारतीय सेनेत सेवा करताना आपल्या वयाच्या 22 वर्षाचेर 2005 सालात जम्मू काश्मीरच्या पुंछ सेक्टरात दहशतवाद्याच्या चकमकीत गोळीबारात बलिदान जाल्लो कारवार कडवार गावचो निवासी विनोद महादेव नायक हेमगेल्या स्मरणार्थ तेमगेल्या यादस्तिकेसाठी तेमगेल्या पालकान महादेव नायक हेमी कडवडात सुमार 1 लाख रुपये खर्च करून एक बस स्टॉप बांधून 15 ऑगस्ट या दिवसाक 15 ऑगस्ट या स्वातंत्र्य दिसा निमित्यान उद्घाटन करून लोकार्पण केले वीर योद्धा विनोद महादेव नायक हेमी हुतात्मा जाले बद्दल 15 लाख सरकारी परिहार मेळिल्लो जाल्यार चल्याल्या यादगिरी घरा बाजूच्या आंगणात मृतालो पुतळो उबारलो बाकीचो परिहार समाजकार्या उपयोग केलो असे महादेव नायक हेमी सांगतात कडवड ग्रामाच्या श्री महादेव देवस्थाना कडेन पयलीं एक बस स्टॉप आशिल्ले गेल्ले काही वर्सां फाटीं ते मोडिले प्रवासी पावस वतात थांबताले ते पळोवन कडवडच्या ग्रामपंचायतीक ते बांधून दिवची कित्येक वर्सां पयलीं विनंती अर्ज दिले तरी ग्रामपंचायतीन कानमनार घेयले ना अखेर तेमी तयार ना जातरेत आपूण हे बस स्टॉप बांधले अशें तेमी सांगले कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकाक एक खास खबर तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जनदिसाची खबर कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे योग्य दरात प्रसार करसाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरां अशा 4 सदस्यांनी 1 वर्सा खातीर खास पॅकेज तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता व्हिडिओ लाईक करा शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा धन्यवाद।